देव आल्या चटणी करता देवा निवेद्याक आल्ले मीठ चिंचंब सांगू एक गोड्डा कुटकोतर मिरसांग सोय वाटी का घालून आल्या सांगू कुडकू घाल का ओढ कुडकू घाल नकाचे आल्या चटणी रेडी जाली फार लायक जाता पेजे जेवणाक करणे देवा निवेद्याक करची चटणी आमकां जेवका जाल्यार केन्नाय करून खाव येता आल्या चटणी रेडी जाला जन्माष्टमी स्पेशल रेसिपी तुम्ही ट्राय करांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का।